नमस्ते. मैं थोडीशी थंडाई बनवते. त्याचं साहित्य दाखवते. 1 लिटर दूध आहे. त्याच्यामध्ये ही साखर टाकायची आहे. 1 वाटी साखर घेतली आहे. ही हळदी आहे. हे गुलाब पाणी आहे. हे वेलची पावडर आहे. आणि हे आहे ना, हे सगळं वाटायचं साहित्य आहे. हे पिस्ता आहे. हे काजू आहे. हे बदाम आहे. ही बडीशेप आहे. आणि हे आहे ना, याचे बिया, टरबूजचे बिया आहेत, खरबूजचे. आणि हे खसखस आहे 1 चमचा. त्याच्यासाठी हा छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आणि हे 3 विलायची आहे. आणि हे पाणी आहे. हे जे सर्व साहित्य दिसतंय ना, हे सर्व आहे ना, एक रात्री भिजत ठेवले होते. रात्री भिजायला ठेवलेले सगळे. आणि हे बदामाचीच ना आता साल काढून घेतलेत. आता हे मला आहे ना, हे सर्व मिक्सरला लावायचे आहे. त्याच्या आधी मी हे पहिलं दूध गरम करून घेते. हे दूध आणि साखर आणि हळद हे मी पहिलं गरम करून तुम्हाला दाखवते. आपण हळदीच्या ऐवजी केसर घेतला ना तरी पण चालेल, पण मी हळद घेते आहे. आता मी गॅस पेटवला आहे. दूध पण ठेवलंय गरम करायला गॅसवर. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना, ही साखर टाकते. 1 वाटी साखर घेतली आहे. आपल्याला जास्त गोड लागलं ना तर आपण जास्त साखर घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आहे ना, ही थोडीशी हळद टाकते, म्हणजे कलर येण्यासाठी. मी हळद का वापरली, म्हणजे प्रत्येकाला कसं केसर भेटणार नाही ना, पण आपण कसे साधी आणि सोपी डिश बनवायची. आपल्या हळदीने तर मस्तच कलर येतो. आणि हळदी कशी चांगली पण असते. आतमध्ये अंग वगैरे दुखत असलं ना, त्या हळदीचं कसं आतमध्ये लेप लावल्यासारखं असतो. म्हणून दुधामध्ये हळद टाकून प्यायची कधी पण दूध प्यायचं असलं तर. आता दूध चांगलं गरम करते साखर विरघळेपर्यंत. दूध गरम होत आहे तोपर्यंत आता मी ते सगळं साहित्य आहे ना ते वाटून घेते. आता मी बडीशेप घेते. हे टरबूजचे बिया टाकले. आता हे बदाम टाकते. 10-12 बदाम आहेत, साल काढून घ्यायचे. हे काजू होते 10-12. हे पिस्ता आहे. पिस्ता होते म्हणजे 20 तरी होते. आता त्याच्यामध्ये हे दालचिनीचा तुकडा आहे ना, असं जरा तुकडे करून टाकायचे. ही वेलची टाकायची. आणि हा खसखस आहे. हा खसखस 1 चमचा घेतला आहे. आता हे आहे ना, पाणी टाकून चांगलं गरगरीत वाटायचं आहे. दूध गरम होईपर्यंत मी हे सगळं वाटून घेते थोडंसं पाणी टाकून. दूध असं मस्त गरम करून घेतलं आहे. आता मी ते वाटलेलं आहे ना, ते कढईमध्ये पहिलं ओतून घेते. हे बघा, हे असं सगळं वाटून घेतलं आहे. आता हे मी कढईमध्ये ओतते. आपण हे भांडं आहे ना दुधानेच घ्यायचं धुवून, कारण मी पाणी टाकून वाटलं होतं. दूध टाकून वाटलं तरी पण चालेल. हे सगळं वाटलेलं मिश्रण असं कढईमध्ये आता ओतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे सर्व दूध ओतते आणि परत गरम करते. असं सर्व दूध त्याच्यामध्ये ओतायचं. आता मस्त छान झालं आहे. आता मी कढई आहे ना गॅसवर ठेवते. आता मी कढई गॅसवर ठेवली आहे आणि गॅस पण फास्ट केला आहे. आता त्याला थोडासा घट्ट व्हायला द्यायचा, म्हणजे कढी यायला द्यायचा आणि थोडासा आटवायला द्यायचा, म्हणजे घट्ट होईल थोडा. दूध आपलं छान शिजलंय आता मस्त. आणि शेववरती मलई पण आले बघा, म्हणजे 6-7 मिनटं शिजत होतं. आता मी त्याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकते.
आणि गुलाब पाणी आहे ना 1 चमचा टाकायचं. हे गुलाब पाणी आहे 1 चमचा घ्यायचं. असं मस्त हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करून थंड करायला ठेवायचं. आता मी गॅस बंद करते आणि थंड करायला ठेवते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. थंडाई आपली मस्त रेडी झालेली आहे. छान मी गरम करून शिजवून आहे ना टोपात काढून चांगलं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आता एकदम थंड गार झालेली आहे. एकदम गार झालेली आहे. आता मी ग्लासामध्ये तुम्हाला काढून देते आणि तुम्ही प्यायची सुरुवात करा. मस्त झाली आहे थंडाई. हे वरून पिस्ता टाकलाय कापून. थंडाई एकदम रेडी आहे. तसे तुम्ही पण बनवा कधीतरी आणि मस्त प्या.